नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही दाबा। तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा प्रकारचा कलर ओव्हरले इफेक्ट कसा द्यायचा ते सांगणार आहे। तर मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि तुम्हाला जर माझ्या इंस्टाग्राम आय डीला व्हिजिट करून घ्या, कारण की त्यावर नवीन नवीन बॅनर एडिटिंग संबंधी आपण काही ना काही टाकत असतो। आणि तुम्ही जर आपल्या व्हिडिओला लाईक केले नसेल तर लाईक करा, कमेंट करा, नेक्स्ट व्हिडिओ कशाला पाहिजे तेही कमेंट करा। तर चला मित्रांनो, आपण आपल्या मोबाईल स्क्रीनवर चालू। तर मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम आपल्या फोनमध्ये ऑटोडेस्क स्केचबुक हे ॲप ओपन करायचं आहे। हे ओपन केल्यानंतर तुम्हाला फर्स्ट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला गॅलरी यावर क्लिक करायचं आहे। त्यानंतर प्लसच्या चिन्हावर क्लिक करून तुम्हाला जे मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक बॅकग्राऊंड दिलेले आहे त्या बॅकग्राऊंडला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो। तर मी मित्रांनो बॅकग्राऊंड ॲड करून घेतो। तर मित्रांनो, हे बॅकग्राऊंड आपलं लोड होत आहे। तर मित्रांनो, या बॅकग्राऊंडची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही त्याचा फ्रीमध्ये यूज करू शकता। तर मित्रांनो, तुम्हाला प्लसच्या चिन्ह 2 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि इम्पोर्ट इमेजवर क्लिक करून आपला फोटो जो आहे तो इमेज ॲड करायचा आहे। तर गॅलरीमध्ये जाऊन तुम्हाला आपला ज्याचा फोटो ॲड करायचा आहे तो ॲड करायचा करून घ्या। तर मित्रांनो, मी आपला फोटो ॲड करून घेतो। तर मित्रांनो, फोटो ॲड केल्यानंतर आपल्याला असा मोठा करायचा आहे। असा तुमच्या साईजनुसार तुम्ही वाढवू शकतात। तो वाढवल्यानंतर तुम्हाला इथे डनच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला एक लिमिनसिटी नावाचा इफेक्ट आपल्या या लेअर शेवटून 2 नंबरचा ऑप्शन लेअरचा आहे त्यावर क्लिक करून तुम्हाला येथे आपला मॉडेलचा जो फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करून आपल्याला येथे ब्लेंडिंग ऑप्शन हे नाव नॉर्मल आहे, तर आपल्याला येथे क्लिक करून आपल्याला सर्वात खालती जायचं आहे आणि आपल्या लिमिनसिटी इफेक्ट हा द्यायचा आहे। तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता एक नंबर असा आपला इफेक्ट या फोटोला बसलेला आहे। तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपले चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही दाबा आणि आपल्या चॅनलला तुम्ही व्हिजिट करू शकता। आपण चॅनलवर नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असतो आणि तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि या बॅकग्राऊंडची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि नेक्स्ट व्हिडिओ कशाला पाहिजे तेही कमेंट करा। चला मित्रांनो, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल।